जुनी कविता आहे ती सादर करतो साहेब. कवितेचं शीर्षक आहे डार्लिंग. निलेश, डार्लिंग. डार्लिंग, तुझ्या डोळ्यातले स्वप्न मीही सजवले असते. डार्लिंग, तुझ्या डोळ्यातले स्वप्न मीही सजवले असते. मग आपल्या प्रेमाच्या चर्चेनं कॉलेजचे कट्टे गाजवले असते. पण 12वीच्या परीक्षेत कॉप्या अजिबात चालल्या नाही आणि वर्गावरच्या बाई जराशाही हल्ल्या नाही. गणिताच्या पेपरला स्वप्नांचा असा चुरा झाला, जसा मोर गेला लांडोरीच्या मागे आणि माझ्या हाती तुरा आला. मास्तरसुद्धा वर्षभर आपल्या टेबलाकडे फिरकला नाही आणि म्हणून आपल्या शिक्षणाचा गाडा 12वी पुढे सरकला नाही. डार्लिंग, तुझ्या गोऱ्या गोमट्या रूपाला आता विसरावं लागेल आणि गावातल्या शेतावरच प्रेमाचं जाळं पसरावं लागेल. कॉलेजात जायचं स्वप्न स्वप्नच राहून गेलं, जसं कोरडवाहू वावर पुरानं वाहून नेलं. चित्रपटातल्या प्रेमकथांमध्ये मग मीही हरवून जात होतो आणि नायकाच्या ठिकाणी कधी कधी स्वतःला पाहत होतो. कास्तकाराचा पोरगा म्हणून भलतं सलतं वागणं झालंच नाही. कास्तकाराचा पोरगा म्हणून भलतं सलतं वागणं झालंच नाही आणि महागाईचंही लक्ष कधी कापसाकडे गेलंच नाही. प्रेम करायच्या वयात ओलीत करायचं काम आलं आणि तरुण कास्तकार म्हणून गावात फक्त नाव झालं. पुस्तकातल्या प्रेमकविता वाचण्यापुरत्या बऱ्या वाटतात. पुस्तकातल्या प्रेमकविता वाचण्यापुरत्या बऱ्या वाटतात आणि तळहातावरच्या प्रेमरेषा श्रीमंतांनाच खऱ्या वाटतात. विलायती कुत्रा, निलेश, विलायती कुत्रा आपल्या घरी जगत नाही आणि गरिबाचं प्रेम लेखा रुपया किलोनही खपत नाही. म्हणून ताजमहालाचे गोडवे आपल्यासारख्यांनी गाऊ नये. म्हणून ताजमहालाचे गोडवे आपल्यासारख्यांनी गाऊ नये आणि श्रीमंतांच्या लफड्यांना प्रेम हे नाव देऊ नये. करताच आली तर मरेपर्यंत मैत्री पहावी करून, करताच आली तर मरेपर्यंत मैत्री पहावी करून, मित्राला दुःखातून उचलून घ्यावं त्याचाच हात धरून. तर खेड्यापाड्यातले पोरं आम्ही प्रेम करतो मातीवर, असू दे वार जीव घेना तरी झेलतो छातीवर. गावावर आणि देशावर जान कुर्बान करू यार, आमचा भगतसिंग सांगून गेला देशभक्ती म्हणजे प्यार. प्रेमाच्या नावावर शहरातला हा नंगा नाच बरा नाही, म्हणून डार्लिंग माझ्या स्वप्नातला तुझाही चेहरा खरा नाही. म्हाताऱ्या बापाला आराम देऊन शेतीचं ओझं ओढत आहे. शेवटच्या 2 ओळी. म्हाताऱ्या बापाला आराम देऊन शेतीचं ओझं ओढत आहे आणि मातीच्या सुखात माझं सुख हा प्रेमाचा अर्थ काढत आहे आणि मातीच्या सुखात माझं सुख हा प्रेमाचा अर्थ काढत आहे. धन्यवाद.